चला मित्रांनो, तुमची आज पर्यंत काय बनवली होती? हाय आमच्या भावांना बहिणींना, आज तुमची पूनम ताई काय बनवती? पोहे पोहे, चणचणीत झणझणीत पोहे. कोण कोण खाणार? पोह्याचा बीत चाललाय चाललाय. बघा आता आपण कस काय पोहे बनवतोय. चणचणीत झणझणीत पोहे करायचे आहेत आपल्याला. हळद टाकून घेते बघा आता इथं. तुम्ही कस करता? आपली तर पद्धत अशी आहे. पोहे मी काय इकडे तिकडे लाड मार्ग ठेवले. भाजलेलं शेंगदाणं आहे तरी पण तळून घेते त्याला. मीठ टाकू आपण ह्याच्यातच. एक चमचा टाकलाय मीठ. मस्त पैकी चणचणीत झणझणीत पोहे. कुणाला आवडतात पोहे खायला? पोहे तर सगळ्यांनाच आवडतात. लिंबू पिळून एक नंबर लागतात खायला. जवळपास सगळ्यांच्याच घरी पोहे होत असते रोजच्या नाश्त्याला. पण सांगा तुमची पूनम ताई कस काय करते पोहे? काय कोथमीर बी टाकते. आता प्रत्येक जण वेगवेगळ्या पद्धतीने करीत असते पोहे. प्रत्येकाची वेगवेगळी पद्धत असते करायची. तुमची कशी आहे ती बी सांगा. आणि तुमच्या पूनम ताईला जमतय का ती बी सांगा. आता आपण काय पोहे रोज रोज करत नाही, कवा तरी वर्षा 6 महिन्यात ना एकदा असते. तर शेंगदाणा घेतला आपण तळून ह्यातच टाकलं. आता आपण काय टाकणार त्याला? जिरी मोहरी. मोहरी जिरी मोहरीचा तडका. कांदा कुठे केला?
चणचणीत झणझणीत करायच्या पोहे आपल्याला. थोडा लाल भाजून द्यायचा ना. हा लाल तळून घ्यायचा कांदा. मिरची तरी थोडीच घेतली या. बऱ्याच बहिणींच्या कमेंट आहेत की पूनमताई मिरची जास्त खात जाऊ नका, मिरची जास्त खात जाऊ नका. तरी पण आता काय करायचं, तिखट जर नाही ना केलं तर खातच नाही ती घरातली. तुमची दाजी खात नाही, परत पुरी खात नाही, तर म्हणतात उगत तिखट बी लागणार काहीच होईना, मुळमुळच लागतंय कालवण. असं करते ते काय करायचं सांगा आता तुम्ही. त्यांच्या आवडीप्रमाणेच करावं लागतंय ना, झणझणीत चणचणीत. गावाकडची लोक आहेत ना तिखट असं कमी तिखट खात नाही, त्याशी चणचणीत झणझणीत असं खरड तिखट जास्त खाते ती. चांगल्या मिरच्या त्याचं तिखट मरत नाही, तळू दिल्यावर तिखट राहतात. मग तस हळद मीठ कोथमीर आपण ह्याच्यातच टाकून घेतली आहे का, शेंगदाणे शेंगदाणे आता आपण देऊ टाकून ह्याच्यात. तुमची पद्धत कशी आहे भावांनो बहिणींनो नक्की सांगा. तुमच्या पुन्हा ताईच लाजमत का ती बी सांगा. हलवून घेऊ आपण. तरी चुलीवर जर असत ना तरी एकच नंबर, पण काय पावसामुळे चुलत बंद आहे ना. पाऊस आला सगळं भिजून गेलं आणि मग पेटतच नाही चूल. आपण काय रोज पोहे करत नाही बर का, पण आता हिथून पुढे म्हणलं चालू करावं. रोजची रोज सकाळचं नाश्त्याला पोहे. आता कवा मवा आम्ही काय करतो, सकाळचं शिळ पाकर असं राहिलेलं आहे ना, तीच सकाळचं असं खात असतो या. आणि पोहे म्हणजे जास्त शहर ठिकाणीच वापरते ती, आणि खेड्यात बी करत असतील बर का लोक, तसं काय नाही. पण आपल्या घरी कवा वर्षा 6 महिन्यात ना, रोजची रोज खात नाही ती. कवा तरी एकदा खायचं म्हणल्यावर आवडीनं खात्यात, पण रोज खायचं म्हणल्यावर कटाळा करते ती. आणि कालवण भाकरी तुम्ही रोज कसलं वांग बटाट रोज करा, पण ती खात्याली आवडीनं. इकडं आमच्याकडं कसं असतं, कवा मावा पीठ नसलं काय नसलं मग पोहे करायचं. पीठ नसल्याव परत असं लय दमून गेलं काम आणि ह्याने माणूस स्वयंपाकाचं ही झालं नाही केला स्वयंपाक किंवा उशीर झाला, तर मग पोहे करते. चणचणीत झणझणीत पोहे कढी पत्ता राहिलाच किंवा वाळला चिळला होता ती एक नंबर. कढी पत्ताच नाही भेटला आपल्याला टाकायचं, जाऊन द्या बिगर कढी पत्त्याचं चांगलं लागतं त्याला काय.
काय झालं ध्यान बी नाही राहिलं होता वळला चिळला पण ध्यान बी नाही राहिलं मला काय काय कडीपत्ता असल्या गोड लागतं ना जरा खायला काय वाटलेत पोहे बघा भावांनो बहिणींनो आणि कोणतरी दादा आहे का ताई आहे माहित नाही त्या दादानी का ताईनी जातीवरून कमेंट केली तर भावांनो बहिणींनो अशा जातीवरून काही कमेंट कोणी करू नका तुम्हाला मनापासून विनंती आहे तुम्हाला जर आवडत असलं व्हिडिओ तर बघा जिथं चुकत असेल तिथं सांगा पण अशा जातीवरून कमेंट करून कुणालाही दुःख पोहोचवू नका ही तुम्हाला तुमच्या दाजीची आणि पुनमताईची मनापासून विनंती आहे जातीवरून कुणीही कमेंट करू नका व्हिडिओ आपल्याला एक सोशल मीडिया एक मनोरंजनाचं ठिकाण आहे जी करून तुम्ही आनंदात हसत खेळत राहू शकताय अशा ठिकाणी वादविवाद निर्माण करू नका आणि जातीवरून कुणीही कमेंट करू नका जी करून तुम्हाला पुढे अडचण येईल असं हो का तर कसं काय आपलं पोहे झाल्यात भावांनो बहिणींनो बघा आणि नक्की सांगा जमलं का तुमच्या पुनमताईला आणि तुमची करण्याची पद्धत कशी आहे ती बी सांगा तुमच्या पुनमताईला जमलं नसल तरी बी सांगा काय अडचण नाही कसं आहे आता आपण लहानपणापासून अशा गोष्टी कवा आपण म्हणजे आपल्याला भेटल्या बी नव्हत्या आता देवाच्या दयानं भेटतय त्याच्यामुळं आपण करतो आणि जास्त आपण मटेरियल वापरत नाही कारण की आपल्याला आहे ना पुढं 4 दिवस काढायचं पडलेलं असत्यात आजचा दिवस गेला उद्याचा कसा जाईल ह्याची पंचायत आपल्याला आणि लय मटेरियल वापरायचं थोडं मटेरियल वापरलं तरी पोटातच जाणार आहे लय मटेरियल वापरलं तरी पोटातच जाणार आहे त्याच्यामुळं आपण जसं असेल तसं करतो खातो तर कसं वाटलं तुमच्या पुनमताईने केलेले पोहे नक्की सांगा बघा तरी बी उजेडाला तुम्हाला एकदा दाखवते आणि आपल्याला काय थोडा स्वयंपाक चुटकाच करायचा नसतो लेकर बाळ दिवसभर खायची असते ती त्याच्यामुळं भरपूर स्वयंपाक करावा लागतो चलो आप परोसो कस काय वाटलं भावांनो बहिणींनो आणि जरी चुकलं असलं तरी सांगा आणि जमलं असलं चांगलं तरी सांगा आणि तुमची पद्धत कशी आहे ती बी सांगा आणि तुमच्या पुनमताईला जमलं का ती बी सांगा आणि सगळ्यांनी आपापली काळजी घ्या भेटू पुढील व्हिडिओ मध्ये चला बाय बाय.